अनंत टीदे रिफ्रेश हमी। कणकवलीत झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजप आमदार नितेश राणे यांनी खासदार विनायक राऊत यांच्यावर टीका केली आहे। त्याला शिवसेनेचे कणकवली विधानसभा मतदारसंघ प्रमुख सतीश सावंत यांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूया। आपण जो निवडून दिलेला जो खासदार आहे त्यांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं हा प्रश्न पहिले स्वतःला तुम्ही विचारा। तुम्हाला उत्तर भेटतं का हे पहा। 10 वर्ष आमच्या या रत्नागिरी सिंधुदुर्गाला एक जे कलंक आहे, जो काळा डाग जो लागलाय त्याचं नाव आहे विनायक राऊत। आणि हे विनायक राऊत हा डाग पुसण्याचं काम यावेळी लोकसभेला आपल्याला करायचं काय हा संकल्प या निमित्ताने आपल्याला करायचा आहे। मग त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड करू नका। तुम्हाला फोन करतील, आम्ही दाखवतील, तुमच्याशी चर्चा करतील, तुमच्यावर मुद्दामून फोटो काढायला येतील आणि मग फोटो मुद्दामून त्या सोशल मीडियावर फिरवतील। पण तुम्ही निर्धार करा, तुम्ही निश्चित राहा नाही मी महायुतीच्या बरोबर कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम करणार, चुकीच्या जागे दिसणार नाही। निवडणुकीच्या काळात आपण स्वतःला काही गोष्टी सांभाळून वावरायचा। सगळ्याच गोष्टी आपण करायला गेलो तर लोकांमध्ये आपल्याबद्दल संभ्रम निर्माण होत, अविश्वास निर्माण होत। याबद्दल या कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नये एवढी विनंती मी या निमित्ताने करते। राणे कुटुंबातले ज्यावेळी असं वक्तव्य जाहीर करतात त्यावेळी विनायक राऊत यांचा जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्याने त्यांचा विजय निश्चित आहे। आणि खऱ्या अर्थाने नितेश राणे ह्या जिल्ह्याला किंवा ह्या कणकवली मतदारसंघाला लागलेला कलंक आहे। फक्त मातोश्री उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणं, आज मला वाटतं सकाळी उठल्यानंतर संजय राऊत असतील, उद्धवजी ठाकरे असतील, मातोश्री असतील, ह्या पलीकडे त्यांच्याजवळ कोणतेही विचार नाही आहेत। ह्या असलेल्या जिल्ह्याच्या विकासासाठी नाही आहे, कणकवली मतदारसंघामध्ये कोणतेही प्रश्न नाही आहेत। फक्त आलेली कामं जी आहेत त्या कामांचा ठेका कोण घेतो या ठेकेदारांकडे त्यांचं लक्ष आहे। त्याच्यामुळे एकंदरीत नितेश राणे इथले लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाला लागलेला महाकलंक आहे काय। त्यामुळे जोपर्यंत नितेश राणे या मतदारसंघातून जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा आणि जिल्ह्याचा विकास होणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।